सोलापुरात सकल हिंदू समाजाची अबू आझमींच्या विरोधात निदर्शनं पाहायला मिळाली। सोलापुरातील सकल हिंदू समाज अबू आझमींच्या विरोधात संतप्त झालाय। अबू आझमींच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारत निषेध व्यक्त करण्यात आला। छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केल्याच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आलं। आज जोडे मारो आंदोलन केलेलं आहे। उद्या दगड मारून आंदोलन करण्याचा इशारा या आंदोलनकर्त्यांनी दिलाय। हिंदू मुस्लिमांमध्ये भांडणं लावण्यासाठी असे प्रकार घडत असल्याचा आरोपही करण्यात आलाय। छत्रपती संभाजी, हिंदू धर्म की जय जय।